सध्या गोव्यात मोपा विमानतळाचा मोठा विषय चर्चेला जातो. यामध्ये बऱ्याच जणांच्या मोपा विमानतळ करताना जमिनी गेलेल्या आहेत आणि जमिनी गेल्या आहेत. त्यांना नोकरी किंवा त्यांना व्यवसायासाठी आपण व्यवसायासाठी मुभा देणार असल्याचं मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी सांगितले आणि त्यानुसार मोपा विमानतळ सुरू झाल्यानंतर तिथं नेमक्या कोणकोणत्या नोकऱ्या लागू, ज्या लोकांच्या जमिनी गेलेल्या आहेत, ज्यांची कागदपत्रं आहेत, त्यांना हा व्यवसाय करता येणार आहे आणि ज्यांची कागदपत्रं नाही पण ज्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत अशांसाठी प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. आणि यासाठी कौशल्य विकास केंद्रातले जवळपास 94 जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांनासुद्धा नोकरीसाठी तिथं लाभ मिळणार आहे. त्यामुळे यासुद्धा चर्चा होत आहे. दुसरी बातमी अशी आहे की गोव्यात मोपा विमानतळासंदर्भात भूसंपादनाचा आणि त्या स्थानिक लोकांचा रोजगार आहेच, पण त्याचबरोबर मोपा विमानतळाच्या नावासंदर्भात सुद्धा मोठी चर्चा होते आणि जण वेगवेगळ्या नावं घेत आहेत. तर यामध्ये जॅक सिक्वेरा त्यांचं नाव मोपाला देण्यात यावं असं सांगितले, कारण त्यांच्यामुळं गोव्याचं अस्तित्व, स्वतंत्र अस्तित्व हे राहिलं. नाहीतर गोवा हा महाराष्ट्रात विलीन झाला असता आणि त्यामुळं जॅक सिक्वेरा याचं नाव देण्यात यावं असं चर्चित अलेमाव यांनी सांगितले. तर वीजमंत्री सुधीर ढवळीकर यांनी भाऊसाहेब बांदोडकरांचं नाव द्यायला सांगितले. गोव्याचे पहिले मुख्यमंत्री भाऊसाहेब बांदोडकर. त्यांनी शिक्षण, आरोग्य, साधन, कृषी, कला, संस्कृती, भाषा यांसारख्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगलं काम केलेलं आहे आणि त्यामुळं जो काही आजचा गोवा आहे तो त्यांच्यामुळे उभा राहिलेला आहे असं ते म्हणतात आणि त्यामुळं त्यांचंच नाव मोपाला द्यायला हवं असं त्यांनी सांगितले. त्यामुळं GMR मोपा आता जे आंतरराष्ट्रीय विमानतळ होतं आहे त्याच्या नामांतराचा जो मुद्दा आहे तो सध्या जास्त चिघळला जाणार असल्याची शक्यता आहे. कारण आपण बघतो गेली 15 दिवस या संदर्भातले अपडेट देतो आहोत. तर सध्या हेच चर्चा इकडे पाहायला मिळते. तिसरी महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे आर्थिक आरक्षणासंदर्भातली आहे. सर्वोच्च न्यायालयानं काल निकाल दिला आहे. 3 विरुद्ध 2 मतांनी मान्यता मिळालेली आहे आणि त्यानुसार पाहिलं तर सर्वसाधारण प्रवर्गातले जे आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहेत म्हणजेच EWS आहेत, घटना दुरुस्तीद्वारे शैक्षणिक संस्था आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये देण्यात आलेले 10% जे आरक्षण आहे ते सांगितले आणि हा महत्त्वपूर्ण निकाल काल सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. ताळगावमधल्या जे डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी स्टेडियम आहे तिथं जवळपास 155 कंपन्या एकत्र आलेल्या आहेत आणि या 155 कंपन्यांच्या ज्या काही जागा किंवा नोकर भरतीची जी प्रक्रिया आहे ती होणार आहे. जास्त संख्या आहे त्यामुळे गैरसोय टाळण्यासाठी ही नोकर भरती जी आहे त्यासाठी 2 दिवस म्हणजे 1 दिवस वाढवलेला आहे. 1 दिवसाचीच होती मात्र आता 2 दिवस म्हणजे आज 8 तारीख आहे, उद्या पण ते असणार आहे. कारण 15,000 जणांनी नोंदणी केली आहे. जवळपास 155 कंपन्या आहेत आणि 5,000 जागांसाठीची ही भरती होणार आहे. त्यामुळं राज्य सरकार आणि रोजगार आणि कामगार मंत्रालयातर्फे हा मेगा जॉब फेअर आहे. त्यामुळं बऱ्याच जणांना एकाच छताखाली संधी मिळणार आहे रोजगाराची. कारण गोव्यात पाहिलं तर जवळपास 15 लाख लोकसंख्या आहे आणि त्याचबरोबर राज्यात 1 लाख जवळपास बेरोजगार तरुण आहेत, अनएम्प्लॉयमेंट आहेत आणि त्याकडे लक्ष दिलं गेलं आहे. सो आज या जॉब फेअरमध्ये बऱ्याच जणांना संधी मिळू शकते. बऱ्याच जणांना नोकरीसाठी त्या ठिकाणी जावं लागतं होतं. त्याच पद्धतीने फ्रान्समध्ये कान्स ज्या पद्धतीने होतं त्याच पद्धतीनं गोव्यामध्ये आता इतकी होणार आहे. आणि जे काही रुपेरी पडद्यावरचं जे महत्त्व आहे ते एकूणच कलाकृतीच्या माध्यमातून समोर येणार आहे. 53वी इथली होती 20 तारखेपासून सुरुवात आणि त्यामुळं
जय्यत तयारी आता गोव्यात होती. इफ्फीसाठी 15 सिनेमे जे आहेत ते घेण्यात आलेले आहेत. त्यातले 3 आहेत ते भारतीय आहेत. यामध्ये काश्मीर फाईल आणि दी स्टोर टेलर 2022 आणि गुरुंगपेडा हा पण 2022च आहे. हे 3 चित्रपट इफ्फीमध्ये असणार आहेत. त्यामुळे यंदाची इफ्फी खरंच बघण्यासारखी आहे. याआधी आपण पाहिलं की नाही या पद्धतीने सगळा कारभार सुरू होता. मात्र काल सांगण्यात आलेलं आहे की गृहिणींना 3 गॅस सिलेंडर आहेत ते मोफत दिले जाणार आहेत. मात्र यासाठी काही सरकारचे निकष आहेत आणि त्या निकषामध्ये जे नागरिक बसतील त्याच नागरिकांना हे सिलेंडर मोफत मिळणार आहे. त्यामुळं बऱ्याच ठिकाणी जिकडे जिकडे आता हिमाचलमध्ये निवडणुका ज्या झाल्या होत आहेत तर त्या जाहीरनाम्यात सुद्धा हे अभिवचन देण्यात आलं होतं. मात्र गृहिणी याकडे गृहिणीचं लक्ष लागून राहिलं होतं की 12 सिलेंडर असतात वर्षभरातले 12-13 तर त्यातले 3 सिलेंडर आहेत ते सरकारमुळे. मुख्यमंत्री देवदर्शन यात्रा जी योजना आहे त्या अंतर्गत तिरुपतीला जे भाविक आहेत ते रवाना झालेत काल आणि समाज कल्याण संचालनालयातर्फे आयोजित यामध्ये रेल्वेला मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी आज हिरवा झेंडा दिला. जवळपास 10,500 रुपये प्रत्येक भाविकावर सरकार करणार आहे आणि त्यानुसार जवळपास 1,000 भाविकांना ही संधी प्राप्त झाली आहे, पहिल्या 1,000 भाविकांना. त्यामुळे तिरुपतीसाठी काल यात्रा सुरू झालेली आहे. वडीलधाऱ्यांना तीर्थयात्रेसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. सध्या गोव्यात पर्यटन वाढत आहे आणि त्यामुळं गोव्यात म्हणजे परराज्यातून गोव्यात जे रोड आहे ते म्हणजे फुल्ल झालेले आहेत दोन्ही बाजूंनी आणि त्यामुळं वाहतुकीची कोंडी होते. आपण बेळगाव मार्ग पाहिला, गोवा बेळगाव मार्ग, तर चोरला घाटामध्ये सुद्धा प्रचंड वाहनांची गर्दी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे जे घाट जोडले जातात गोव्याला तर ते घाट म्हणजे पावसानंतर दरवर्षीप्रमाणे खराब होतात. यंदा पण त्याची दुर्दशा झाली. अजून कोणत्याही प्रकारचं लक्ष त्या घाटांकडे गेलेलं नाही. त्यामुळं घाटामधून येताना गोव्यामध्ये येताना किंवा गोव्यातून परत तुम्ही घरी जात असाल परराज्यात जात असाल तर पर्यटकांना ही विनंती की घाट जो सेक्शन आहे तिथे गाडी सांभाळून चालवा, कारण आज अवजड वाहतूक कोणत्याही प्रकारचं तिकडे पोलीस किंवा कुठली यंत्रणा नसल्यामुळं अवजड वाहतूक आहे ती सुद्धा सध्या सुरू आहे आणि त्यामुळं बऱ्याच नागरिकांचे हाल होत आहेत. जवळजवळ 1 तास 2 तास लेट प्रवास होतो आहे या सगळ्या गोष्टींमुळे. त्यामुळं ही रस्ते पूर्णपणे खराब झालेले. काल आपण पाहिलं तर त्रिपुरारी पौर्णिमा होती आणि त्या त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त गोव्यात बऱ्याच ठिकाणी बऱ्याच मंदिरामध्ये दीपोत्सव साजरा केला गेला. गोव्यातल्या साखळी विठ्ठलापूर साखळीमधला जो दीपोत्सव असतो, जी त्रिपुरारी पौर्णिमा आयोजित केलेली असते ती सगळ्यात मोठी असते. तिला एक वेगळं वैशिष्ट्य आहे आणि तिथं नौकानयनाच्या स्पर्धासुद्धा घेतल्या जातात. म्हणजे त्या बनवल्या जातात वेगवेगळ्या पद्धतीनं, वेगवेगळ्या डिझाईनच्या. त्यातून प्रबोधन असेल, सामाजिक काही संदेश असेल तर अशा पद्धतीच्या म्हणजे प्रतिकात्मक त्या छोट्या छोट्या बोट बनवल्या जातात आणि ज्या पद्धतीने सांगोडोत्सव होतो तर त्याच पद्धतीनं नरकासूर होतो त्याच पद्धतीनं हे कालचं गंगा स्नान असं देखील म्हटलं जातं. आणि यानुसार काल गोव्यातल्या त्या विठ्ठलापुरात मोठी गर्दी, हजारोच्या संख्येनं भाविक आलेले पाहायला मिळाले आणि याच्यासाठी जवळपास 35-40 हजारांच्या म्हणजे बक्षिसं सुद्धा लावली गेली होती, जी स्पर्धा भरवली होती. अगदी लहान मुलांपासून वयोवृद्ध माणसंसुद्धा त्या स्पर्धेमध्ये आपल्याला मिळाली आणि दशावतार तिकडे छोटासा एक पाठ दशावतारचा पाहायला मिळाला. यावेळी गोव्याचे मुख्यमंत्री तसंच कला आणि संस्कृती मंत्री गोविंद गावडे हे सुद्धा उपस्थित होते
आणि एकूणच कालचा माहोल होता तो वेगळा होता आणि हे आम्ही तुम्हाला फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून कालवरती सुद्धा आम्ही आज व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तर तोही व्हिडिओ तुम्ही पाहू शकता म्हणजे कशा पद्धतीनं साखळीतल्या वाळवंटी नदीवर गर्दी झाली होती आणि भाविक कशा पद्धतीनं या त्रिपुरारी पौर्णिमेचा उत्सव पाहत होते, सेलिब्रेट करत होते. जाता जाता आपण गोव्यातल्या पेट्रोलच्या दरावरती एक नजर टाकूया. जागतिक बाजारपेठात कच्च्या तेलाच्या ज्या दरात आहे ती घसरण झाली, त्यामुळं गोव्यातलं इंधन आहे ते महाग झालेलं आहे, पेट्रोल आणि डिझेल. पण पेट्रोलचा दर पाहिला तर 98.8 असा आहे आणि डिझेलचा दर आहे तो 90.62 रुपये इतका आहे. तर आजच्या या काही महत्त्वाच्या बातम्या होत्या ज्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपण दैनिकातल्या थोडक्यात घेण्याचा प्रयत्न केला. उद्या पुन्हा आपण याच वेळी भेटूयात नवीन बातम्या आणि त्यांचे अपडेट घेऊन. तुम्हाला नेमकं या संदर्भात काय वाटतं? सध्या चर्चेला जाणारा विषय आहे तो म्हणजे पर्यटन. बेकायदेशीर पर्यटन सध्या गोव्यात सुरू आहे आणि महत्त्वाची बातमी म्हणजे मागच्या आठवड्यापासून सरकारने नियम केलेला आहे की जे बीच आहेत किंवा जे पर्यटन स्थळं आहेत तिथं अनेक जण जेवण बनवतात स्वतः, कारण हॉटेलचा खर्च टाळण्यासाठी स्वतः जेवण बनवून खाणं असा प्रकार गोव्यात बऱ्याच ठिकाणी होतो. तर तिथंसुद्धा दंड आहे, 5 ते 50,000 रुपयाचा दंड आकारण्यात येणार आहे. तसंच बेकायदेशीर जे बीचवरती वॉटर स्पोर्ट्स केले जातात किंवा भिकाऱ्यांची संख्या सध्या वाढलेली आहे किंवा मद्यपान केलं जातं, तर या संदर्भात सुद्धा 5 ते 50,000 रुपयाचा दंड गोवा पोलिसांनी आकारलेला आहे. आणि मागच्या या आठवड्यामध्ये आपण पाहिलं तर जवळपास 70,000 रुपये दंड जो आहे तो पोलिसांनी गोळा केलेला आहे. जवळपास 14 जणांच्यावरती कारवाई झालेली आहे. त्यामुळं जे कोणी पर्यटक येत आहेत त्यांनी काळजी घ्या की कशा पद्धतीनं आपल्याला पर्यटनाचा अनुभव घ्यायचा आहे. स्थानिकांना त्रास द्यायचा नाहीच आहे, पण आपल्याला सुद्धा त्रास करून घ्यायचा नाही. आणि जे व्यावसायिक आहेत त्यांना सुद्धा सांगते की जे सरकारने नियम केलेले आहेत, पोलिसांनी जो नियम केलेला आहे त्या नियमात राहून जे आपले पर्यटक येतात त्यांना प्रामाणिकपणाने दर्जायुक्त असं सोय सुविधा त्यांनी द्यावी. आणि आत्ता जो काही कारवाईचा प्रकार सुरू आहे अजून थोडक्या प्रमाणात सुरू आहे, मोठ्या प्रमाणात हे सुरू होणार असल्याचं सुद्धा सांगितलं जातं. कारवाई त्यामुळे पोलिसांकडून सांगितलं जातं. त्यामुळे सगळ्यांनी दक्ष राहा आणि या संदर्भातले काही अपडेट्स वगैरे असतील तर नक्की आम्ही तुम्हाला कळवू. त्यासाठी गोमंतकचा अंक वाचा, TV पहा, फेसबुक आणि यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही सगळे व्हिडिओज पाहू शकता. आणि महत्त्वाच्या ज्या काही अपडेट्स असतील तर त्या गोमंतकच्या वेबसाईटवर म्हणजेच दैनिकगोमंतक.com यांच्या वेबसाईटवरती तुम्हाला पाहायला मिळते. तर आज आपण इथेच थांबूया. उद्या पुन्हा भेटूया याच वेळी नवीन बातम्यांच्या अपडेट्सला. तोपर्यंत